नमस्कार. रोज रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर मी बनवलेल्या पद्धतीने घरच्या घरी आगळा वेगळा आणि खायला चविष्ट स्वादिष्ट बिलकुलही तेलकट न होणारा ब्रेड रोल्स जरूर घरी बनवून पहा. नक्की बनवलेला ब्रेड रोल्स घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल टाकून घेऊया. थोडीशी मोहरी व जिरे घालून घेऊया. मोहरी खमंग अशी तडतडली की आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. तर एक बारीक चिरलेला कांदा हे असा गुलाबी कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. हे आपण ब्रेड रोलचं सारण तयार करत आहोत. आता याच्यामध्ये लसूण व अद्रक पेस्ट टाकून घेऊया. 2-3 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. थोडीशी धने पूड व जिरे पूड घालूया. मूठभर हिंग घालूया. एक अर्धा चमचा मी घरी केलेला काळा मसाला घालत आहे. तुम्ही हवं तर पावभाजी मसालाही घालू शकता. अर्धा चमचा लाल तिखट घालूया. थोडीशी हळद. हे पूर्ण आपण असं एकत्रित करून घेऊया. 1 चमचा मी आमचूर पावडर घालत आहे. ब्रेड रोलला चटपटीतपणा छान येतो, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसालाही घालू शकता. सर्वात लास्टला आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे आता मिक्स करून घेऊया. मी बटाटे उकडून मॅश करून घेतलेली आहेत. ह्या फोडणीत आपण आता हे बटाटे टाकून घेऊया. हे बटाटा आपण आता ह्या फोडणीमध्ये असा मिक्स करून घेऊया. आता सर्वात शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात थोडीशी. ब्रेड रोलमध्ये टाकण्यासाठीचं सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. ब्रेड रोलमध्ये भरण्याचं सारण तयार झालेलं आहे. ते थंड होईपर्यंत आपण ब्रेड रोलचं कोटिंगचं पीठ आपण भिजून घेऊया. त्यासाठी मी 1 वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ चाळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. ब्रेड रोलला कुरकुरीतपणा हा छान येतो, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून आपण आता हे पीठ भिजून घेऊयात. थोडं थोडं करून आपण पाणी टाकून हे पीठ भिजून घेऊया. बटाटा वडा जसा करतो त्याच टेक्स्चरचं आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घाला. 1 चिमूटभर आपण हळद टाकूया ह्या पिठामध्ये. या पद्धतीने मी हे पीठ भिजून घेतलेलं आहे. जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही नाही. हे आपण एक साधारण 10 मिनिट असंच भिजण्यासाठी ठेवून देऊयात. ब्रेड रोल तयार करण्यासाठी आपण ह्या ब्रेडची प्रथम आपण काटं काढून घेऊयात. हे आपल्याला प्लेन ब्रेड पाहिजे, त्याच्यामुळे हे असे चाकूच्या साहाय्याने आपण याची काटं काढून घेऊयात. हे असे मी ब्रेडचे काटं काढून घेतलेली आहेत. तयार केलेल्या सारणाचे मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेली आहेत. आता हे आपण ब्रेडचे काटं काढलेले ब्रेड घेऊया. तो असा पाण्यामध्ये भिजून घ्यायचा दोन्ही साईडनी. तो असा ओला करायचा व याचं पाणी असं निथळून घ्यायचं. हे असं आपण प्रेस करून पूर्ण याचं पाणी काढून टाकायचं आहे. व या ब्रेडला आपण असं पूर्ण त्या सारणाला असं आपण बंद करून घेऊयात या ब्रेडनी. व बुंदीच्या लाडूसारखं आपण याला आकार देऊया. याचं पूर्णपणे आपण असं पाणी काढून टाकूया. आता आपण याला कोटिंग करून घेऊया पिठामध्ये टाकून. हे असं चमचेच्या साहाय्याने आपण याला वरतून असं पीठ टाकून घेऊया. पूर्ण याला कोट करून घेऊयात. याचा असा अलगद असा हाताने गोळा उचलूया व हा गोळा आपण असा तेलामध्ये सोडून देऊया. हाय फ्लेमवरतीच आपल्याला ही वडे तळून घ्यायची आहेत. हे पूर्ण खालची साईड तळल्याशिवाय आपल्याला हे ब्रेड रोल्स पलटी करायची नाहीत. याच्यावरती असं थोडं थोडं तेल टाकून घेऊयात आपण. आता हे आपण असं पलटी करून घेऊया. ब्रेड रोलमध्ये आपण इनो सोड्याचा वापर केलेला नाही. हे ब्रेड रोल तयार झालेला आहे. आता आपण जाऱ्याच्या साहाय्याने नितळून घेऊया. हे मी सर्व करीत आहे. त्याच्यासोबत मी टोमॅटो सॉस ठेवलेला आहे. तुम्ही हवं तर पुदिन्याची चटणी सोबतही हे खाऊ शकता. खूप छान लागतात हे ब्रेड रोल्स. या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा. हे तुम्ही आतमधलं कोटिंग पाहू शकतात. किती मस्त अशी ही वडी तयार झालेली आहे.